सर मार्केट कधी वाढणार, लाख मुलाचा प्रश्न मित्र. खूप सारे फॉलोअर्स विचारतात आहे सर, 2-2, 3-3 वर्ष झाले SIP केलेले आहे, पैसे वाढत नाही, मार्केट कधी वाढेल. मित्र, या प्रश्नाचं फक्त एकच उत्तर आहे, ज्या दिवशी तुमचे पेशन्स संपतील, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता म्युच्युअल फंड विकायचे आणि पैसे काढायचे आणि बँकेत FD करायची, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता SIP स्टॉप करायचा आहे, SIPचं काही खरं नाही आणि आजूबाजूला असे व्हिडिओ यायला लागतील की गॅरंटी जिथे आहे तिथंच इन्व्हेस्टमेंट करा, त्या दिवशीच्या पुढच्या 4-6 महिन्यानंतर मार्केट वाढायला सुरुवात होईल. हा माझा आताचा नाही, गेल्या 18-20 वर्षांचा अनुभव आहे. नेहमी असंच होत आलेलं आहे. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. जानेवारी 2008ला मार्केटने ऑल टाइम हाय लावला होता 20,800च्या आसपास. त्याच्यानंतर पूर्ण जगामध्ये महामंदी आली होती, त्याला सबप्राईम क्रायसिस म्हणतात. त्या जानेवारी पासून तर जानेवारी 2014 पर्यंत म्हणजे तब्बल 6 वर्ष बाजार एकाच रेंजमध्ये होता. जानेवारी 2014लाही बाजार फक्त 20,000लाच होता. जे लोक इथपर्यंत थांबले त्यांना काही रिटर्न दिसले नाही. त्यांनी वैतागून बँकेच्या FD केल्या पैसे विड्रॉल करून, कारण 5-6 वर्ष मोठा कालावधी असतो. पण त्याच्या पुढच्या 6 महिन्यांमध्ये मोदी साहेब निवडून आले, बाजारामध्ये तुफान रॅली आली आणि ज्या लोकांच्या SIP कंटिन्यू राहिल्या तोपर्यंत, तर त्या सगळ्या SIPचे रिटर्न 17-18% गेले होते. तर मित्रो, आताही कदाचित असंच होईल. पुढचे 2 वर्ष झाले बाजाराने रिटर्न दिलेले नाही आहे. अजून 6 महिने, वर्षभर कदाचित रिटर्न मिळतील नाही किंवा अजून बाजार 10-15% कमी होऊ शकतात. पण त्याच्यानंतर जी मार्केटमध्ये रॅली येईल ती सगळे रिटर्न धुवून काढेल आणि धुवाधार रिटर्न बनतील. त्यामुळे ही काळजी करू नका की बाजार कधी वाढतील. तुमची इन्व्हेस्ट आहे, तुमचा टाइम फ्रेम तुम्ही ठरवलेला आहे, त्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट करत राहा. बाकी तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी नक्की भेटा आणि त्याच इन्व्हेस्टमेंटसाठी भेटा जे 10-15-20 वर्ष पैसे राहू शकतील. बाकी कमेंट करून नक्की सांगा, तुम्ही पण बाजारामधनं पैसे काढण्याचा विचार करतात आहे की इन्व्हेस्टमेंट करतात आहे. आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. थँक्यू. Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.